येळकोट येळकोट जय मल्हार मल्हारी भक्तांनो आपण खंडोबाचे मल्हारीचे मंत्रध्यान मंत्र साधना करणार आहोत हे मंत्रध्यान करताना आपल्याला सर्व काही विसरून जायचं आहे रोजच्या प्रापंचिक अडी अडचणी तर सवयीच्या झाल्या आहेत या मंत्रध्यान साधनेमुळे आपण आपल्या खंडोबा देवाची मनापासून भक्ती तर करणारच आहोत पण मंत्राशी एकरूप होऊन एकाग्रपणे जपधारणा करणार आहोत खंडोबा आहेत ते सर्व जाणतात आणि तुमच्या अडचणी दुःख त्रास समस्यांचा नायनाट करणारेही तेच आहेत मल्हारी भक्तांनो हा खंडोबा मंत्र ध्यान म्हणजे केवळ एक ध्यान प्रक्रिया नाही तर तो एक दिव्य संवाद आहे आपल्या अंतर कारण इथे आहे आपले सर्वस्व आपला श्वास आपलं कुलदैवत खंडोबा मल्हारी ज्यांचं पवित्र नाव घेतलं की काळेही मागे सरकतो मल्हारी भक्तांनो आज आपण नामस्मरण करणार आहोत त्या मल्हारी खंडोबाचं जे आपल्या भक्तांना संकटापासून वाचवतात भक्तांचं रक्षण करतात आणि ज्या नावातच आहे एक अपार शक्ती एक अपार आपुलकी श्वासासोबतच त्या नावाचा उच्चार करा हळूहळू मन शांत करा मन एकाग्र करा आणि मनातल्या मनात, मनात खंडोबाचं मंत्र ध्यान सुरू करा आणि मनातल्या मनात बोला एक श्वास घ्या आणि मल्हारी नावाच्या दिव्य शक्तीशी एकरूप व्हा मनातली धडधड शांत करा खंडोबा देवाच्या नावातच स्वतःला हर्वुण्टाका ॐ मल्लारि मार्तण्डाय नमः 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 ओ मल्हारी मार्तंडाय नम ओ मल्हारी मार्तंडाय नम मल्हारी भक्तांनो आजची मंत्रध्यान साधना संपली पण तुमचं ध्यान अजूनही सुरू आहे मन शांत आहे शरीर हलकं झालं तणाव नष्ट आहे आणि अंतरात्म्याशी खंडोबाचं नातं आणखीन खट्ट झालं ही मंत्रध्यान साधना तुम्ही रोज केल्यास संकट दूर जातील समस्या दुःख नाहीसं होईल मल्हारीची कृपा होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील मनात नवा विश्वास निर्माण होईल कारण खंडोबा फक्त आराध्य नाहीत तर ते आपल्या जीवनातला दीप आहेत आजची ही काही मिनिटांची मंत्रध्यान साधना खंडोबाच्या कृपेने अपार शक्ती आणि अपार सुख समाधान नक्कीच देऊन जाईल ओम मल्हारी मार्तंडाय नमा एयरकोट जय मल्हार